सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नारायणी नमस्तुते नारायणी नमस्तुते। जय माता दी, नमस्कार। धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण देवघरात कुलदेवीचा कलश कसा मांडावा, त्याची स्थापना कशी करावी आणि कुलदेवीचा कलश का मांडावा किंवा त्याची रचना कशी असावी आणि त्याचबरोबर कलश कुठल्या दिशेला असावा, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच मिळतील। कारण मला या विषयावर बरेच कमेंट येत होत्या आणि म्हणून मी ह्या विषयावर व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे। तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया। तर देवघरात आपल्या कुलदेवीच्या नावाचा कलश हा असायलाच हवा। मंगल कलश घरात असणं हे शुभ मानलं जातं आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू संस्कृतीत कुठलंही मंगल कार्य करत असतील त्यावेळेला कलशाची स्थापना नक्कीच करत असतात। कारण कलश हा म्हणजे मांगल्याचं प्रतीक असतं। कारण ज्याप्रमाणे आपण कुठलंही पूजा असेल किंवा काय असेल तर त्यावेळेला आपण जसं स्वस्तिक काढत असतो आणि दीप प्रज्वलन करून आपण सुरुवात करत असतो कुठल्याही कार्याला, त्याचप्रमाणे आपण कलशाची देखील स्थापना करत असतो। तर हा असा मंगल कलश प्रत्येकाच्या घरात हा असायलाच हवा। जर तुम्ही कुलदेवीचा कलश भरत नसतील तर नक्कीच तुम्ही भरा आणि कुलदेवीच्या नावाने कलशाची स्थापना आपल्या घरात नक्कीच करायला हवी। त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, संपत्ती, समृद्धी राहते, भरभराट होते आणि त्याचबरोबर ईशान्य कोपऱ्याला आपल्याला हा कलश ठेवायचा असतो आणि ईशान्य कोपरा म्हणजेच तिथे ईश्वरी तत्व असतं आणि त्या ठिकाणी आपण जल ठेवल्यामुळे ते अजून शुभ होत असतं। म्हणून त्या ठिकाणी आपण पाणी देखील ठेवत असतो। इतर वेळेला देखील आपण ईशान्य कोपऱ्यात पाण्याचा घट म्हणजे किंवा कलश वगैरे असं भरून ठेवलेलं नेहमीच चांगलं असतं। मग तेव्हा जर आपण कुलदेवीचा कलश ठेवला तर अतिउत्तम। म्हणून आपण कलशाची स्थापना देवघरात नक्कीच करायची आहे। तर आता ती कलशाची स्थापना कशी करावी याविषयी आपण माहिती घेऊया। कलशाची स्थापना करण्यासाठी आपल्याकडे एक कलश असायला हवा। तर तो कलश कसला असावा, तर तो तांब्याचा असेल किंवा चांदीचा असेल किंवा सोन्याचा असेल, तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो तुम्ही घेऊ शकतात किंवा पितळी असला तरीही चालतं, पण शक्यतो तो तांब्याचा असला तर अतिउत्तम। आणि त्या कलशाची स्थापना करताना आपल्याकडे कलश असायला हवा, त्याचबरोबर नारळ, विड्याची पानं किंवा आंब्याची पानं, एक सुपारी, नाणं, अशा पद्धतीने आपल्याकडे ते सर्व साहित्य असायला हवं। आणि कलशाची स्थापना ही आपल्याला नेहमी ईशान्य कोपऱ्यात करायची असते। तर ती पूर्व ईशान्य किंवा उत्तर ईशान्येला करायची असते, हे लक्षात घ्या। आणि ईशान्य कोपरा म्हणजे बघा, ज्या वेळेला मी देवघराचा व्हिडिओ टाकलेला आहे तेव्हाही मी सांगितलेलं की देवघराची स्थापना आपण नेहमी ईशान्य कॉर्नरमध्ये करत असतो। ईशान्य कोपऱ्यात आपल्याला देवघर असायला हवं। तर त्याच ठिकाणी आपल्याला कलशाची स्थापना करायची असते आणि कलश हा नेहमी देवांच्या उजव्या बाजूला असायला हवा, लक्षात घ्या। कारण हे खूप जणांना ह्या शंका येत असतात, मनात अशा पद्धतीचे प्रश्न येत असतात की कलशाची स्थापना ईशान्येला करायचं हे माहीत असतं, पण ती आपल्या उजव्या बाजूला की देवांच्या उजव्या बाजूला। तर बघा, कलशाची स्थापना आपल्याला ईशान्य कोपऱ्यात करायची आहे, पण ती देवांच्या उजव्या हाताला येईल या पद्धतीने आपल्याला कलशाची स्थापना करायची असते। आणि ज्या वेळेला आपण मंगल कलशाची स्थापना करणार असतो तेव्हा ही गोष्ट देखील लक्षात घ्यायची असते की मंगल कलश हा अतिशय शुभ असतो, पवित्र असतो। आणि का, कारण बघा, त्या कलशाच्या वरच्या भागामध्ये विष्णूंचं अधिष्ठान असतं, तर कंठाजवळ शिवाचं असतं म्हणजेच महादेवांचं, आणि खालच्या भागामध्ये ब्रह्मदेवांचं अधिष्ठान असतं। त्याचबरोबर जो मधला भाग असतो तर तिथे जलदेवता असतात किंवा वरुण देवता असतात। याला आपण वरुण कलश देखील म्हणत असतो, कारण त्यात आपण जल भरलेलं असतं। तर अशा पद्धतीने हा अतिशय मंगल असा कलश असतो, पवित्र असतो आणि म्हणून आपण त्याला मंगल कलश म्हणत असतो। कारण प्रत्येक मंगल प्रसंगी आपण ह्या कलशाची स्थापना करत असतो आणि म्हणूनच याला आपण मंगल कलश देखील म्हणत असतो। तर अशा पद्धतीने ह्या कलशाचं महत्त्व आहे। आणि त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी कलशावर आपण जे नारळ ठेवत असतो तर ते नारळ म्हणजे श्रीफळ, आणि श्रीफळ म्हणजेच महालक्ष्मी मातेचं प्रतीक। कलशाची स्थापना करण्यासाठी आपल्याला एखादा चौरंग किंवा पाट असं आपल्याकडे असायला हवं। जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही घेऊ शकतात, पण कलशाची स्थापना खाली कधीही कलश ठेवायचा नसतो जमिनीवर। तर कलश हा चौरंग किंवा पाट जे काही असेल त्यावर ठेवायचा, त्याच्यावर म्हणजे पाटावर वस्त्र अंथरायचं आणि त्यावर
तांदळाने स्वस्तिक काढायचं किंवा अष्टदल कमळ काढायचं। तांदूळ किंवा गहू तुम्ही काहीही घेऊ शकतात किंवा मग ते फक्त तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवली तरीही चालू शकतं। आणि स्वस्तिक काढलं असेल किंवा अष्टदल कमळ असेल तर त्यांची हळदी कुंकूने अगोदर पूजा करायची आणि त्यावर आपण कलश ठेवायचा आहे आणि कलशामध्ये आपण पाणी भरायचं आहे। तर पाणी हे आपलं जे घरातलं पाणी असतं ते तुम्ही स्वच्छ पाणी घेऊ शकतात, पण जर तुमच्याकडे गंगाजल असेल किंवा अजून पवित्र तीर्थजल असेल, नदींचं तीर्थजल वगैरे असेल पवित्र नदींचं, तेही तुम्ही घेऊ शकतात कलशात टाकण्यासाठी। तर ते टाकायचं आणि त्यात आपल्याला सुपारी, नाणं आणि हळदी कुंकू, अक्षता आणि पुष्प हे असं आपल्याला कलशामध्ये टाकायचं आहे। तर ज्या वेळेला आपण सुपारी घेतो आणि नाणं घेतो तर नाणं जर चांदीचं असलं तर अजून उत्तम, जर चांदीचं नाणं असेल तर तेच वापरायचं आहे आणि जर चांदीचं नसेल तर मग आपले जे पैसे असतात सुटे कॉईन ते देखील तुम्ही घेऊ शकतात। तर अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला त्या कलशात टाकायचं आहे। हळदी कुंकू देखील टाकायचं आहे, पुष्प देखील त्यात आपण अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला विड्याची पानं किंवा मग आंब्याची पानं घ्यायची आहेत। जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही घेऊ शकतात। तर हे तुम्ही 5 किंवा 7 अशा पद्धतीनेही घेऊ शकतात किंवा 9 घेतले तरीही चालू शकतं किंवा आंब्याची पानं घेणार असतील तर आंब्याची डहाळी घेतली तरी चालतं, कारण मी स्वतः नेहमी डहाळी ठेवत असते। डहाळी ठेवली तर ती जास्त दिवसांपर्यंत ती पानं तशीच फ्रेश असतात, म्हणून मी शक्यतो डहाळीच घेत असते आंब्याच्या पानांची। तर अशा पद्धतीने ते आपण ठेवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला त्यावर एक नारळ ठेवायचं आहे। तर नारळ हे सोललेलं नसावं, ते नारळ आपण दुकानातून आणतो त्यावर फुलाने पाणी शिंपडायचं आणि त्याच्यावर कुंकू ओला करायचा आणि कुंकवाने नारळावर स्वस्तिक काढायचं आहे आणि ते नारळ आपण कलशावर त्याची स्थापना करायची आहे। जे आपण पानं ठेवलेली असतात विड्याची किंवा आंब्याची त्याच्यावर आपण ते श्रीफळ ठेवायचं आहे आणि तर ते श्रीफळ आपण ज्या वेळेला ठेवतो तर ते अशा पद्धतीने ठेवायचं की ते कलशातलं पाणी त्या श्रीफळाला स्पर्श होईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे। त्यामुळे बऱ्याच वेळा ते पाणी नारळामध्ये ते जात असतं आणि नारळ ओलं राहण्यास मदत होत असते आणि कालांतराने काही महिन्यानंतर त्या नारळाला कोंब देखील येत असतो आणि नंतर आपण त्याचं झाड देखील लावू शकतो। म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला नारळाची म्हणजे कलशाची स्थापना देखील होते आणि एक नवीन रोप देखील आपल्याला नारळाचं मिळत असतं। तर जर नारळाला कोंब आला तर ते तुम्ही नंतर शेतात किंवा कुठे असं शक्य होईल त्या ठिकाणी ते झाड लावू शकतात। तर अशा पद्धतीने त्या कलशाची स्थापना करायची असते आणि ज्या वेळेला आपण नारळ ठेवतो तर काही जण त्या नारळाला ओला जे कॉटनचं सुती फडकं असतं ते देखील, लाल कलरचं सुती फडकं देखील ते गुंडाळून ठेवतात त्या नारळाला, नारळाच्या सभोवर, की जेणेकरून ते नारळ ओलं राहील। तर असं देखील करू शकतात। तर नारळाची आता बघा कलश आपण भरून घेतला, त्यावर आपण आंब्याची पानं ठेवली आणि नंतर त्यावर आपण श्रीफळाची देखील स्थापना केलेली आहे आणि आता हे झाल्यानंतर आता त्या कलशाला आपण कलशावर देखील स्वस्तिक काढायची आहे आणि 8ही दिशांनी आपण त्याला गंध लावून घ्यायचा आहे। कुंकवाची बोटं आपण ते लावून घ्यायची आहेत कलशाला आणि अशा पद्धतीने ते कलशाची आपण स्थापना करायची आहे आणि तो कलश आपण अगदी छान कुलदेवीचं नामस्मरण करत आपण कलश भरायचा आहे। आणि ज्या वेळेला आपण कलश भरत असतो म्हणजे कलशात आपण पाणी टाकत असतो वगैरे तर त्यावेळेला आपण देवीचा मंत्र म्हणत राहायचा आहे। सर्व मंगल मांगल्ये किंवा कुलदेवीचा किंवा नवारण मंत्र तुम्हाला जो येत असेल तो तुम्ही म्हणू शकतात। तर अशा पद्धतीने देवीचं नामस्मरण करत आपल्याला त्या कलशाची स्थापना करायची असते आणि तर कलशाची स्थापना तिथे ठेवल्यानंतर आपण ईशान्य कोपऱ्यात कलशाची स्थापना झाल्यानंतर आपण कलशाची हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षता, पुष्प असेल तर पुष्प अर्पण करायचं आहे आणि धूप दीप दाखवायचा आहे आणि कलशाला देखील आपण नैवेद्य दाखवायचा आहे, साखर वगैरे असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे। तर अशा पद्धतीने आपण कलशाची स्थापना करायची आहे आणि कलशाची स्थापना करताना आपण देवीचा कुठलाही मंत्र आपण बोलायचा आहे आणि जर तुम्हाला कलश स्थापनेचा जो विशिष्ट मंत्र असतो तो जर तुम्हाला येत असेल तो देखील तुम्ही बोलू शकतात किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल तर तो देखील तुम्ही बोलू शकतात किंवा सरळ आपण कुलदेवीचं नामस्मरण करत आपण कलशाची स्थापना केली देवाऱ्यात तरीही चालू शकतं। अशा पद्धतीने आपल्याला कलशाची स्थापना करायची असते आणि ज्या ठिकाणी कलशाचा जो मानेचा भाग असतो, ज्या ठिकाणी शिवांचं महादेवांचं अधिष्ठान असतं त्या ठिकाणी आपल्याला लाल रंगाचा धागा बांधायचा असतो, त्याला कलावा किंवा यज्ञ कंकणही बोलतात। तर तो धागा आपल्याला
तिथे बांधायचा असतो आणि ते बांधताना देखील आपण देवीचं नामस्मरण करत ते करायचं असतं. तर अशा पद्धतीने कलश स्थापना करायची आहे आणि कलशाची स्थापना तुम्ही केव्हाही करू शकतात. आणि कलशाची स्थापना करताना तुम्ही मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी पण करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही अष्टमी, नवमी, चतुर्दशी, पौर्णिमा या दिवशी देखील तुम्ही कलशाची स्थापना करू शकतात. आणि कलशाची स्थापना केल्यानंतर त्या कलशातलं पाणी तुम्ही रोज जर त्याच बदललं तर अजून चांगलं. नाहीतर मग तुम्ही समजा ह्या गुरुवारी जर कलशाची स्थापना केली असेल तर पुढच्या गुरुवारी देखील तुम्ही कलशातलं पाणी बदलवू शकतात. तर अशा पद्धतीनेही करू शकतात. आणि नारळ काही दिवसानंतर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे नारळ बदलवू शकतात आणि जर त्याला कोंब आला असेल तर त्याचं तुम्ही झाड देखील लावू शकतात. काही जण पौर्णिमेला कलश भरत असतात, तर पुढची पौर्णिमा आली की तेव्हा पुन्हा तो कलशातलं पाणी झाडांना टाकतात, तुळशीला वगैरे पाणी टाकतात ते आणि पुन्हा कलशाची स्थापना करत असतात. तर काही जण म्हणजे पौर्णिमा तर पौर्णिमा असंही करतात, तर काही जण शुक्रवार ते शुक्रवार, काही जण मंगळवार ते मंगळवार अशाही पद्धतीने करत असतात. तुम्हाला जे योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकतात. पण कलशाची स्थापना जर तुम्ही केलेली नसेल देवघरात तर नक्कीच करा, कारण ते म्हणजे सर्व दृष्टीने ते चांगलंच आहे. तर त्याचबरोबर आपल्याला ते देव्हाऱ्याकडे आपण ज्या वेळेला पाहत असतो तर कलशाची स्थापना केल्यामुळे अजून तिथे प्रसन्न वाटत असतं आणि आपलं मन देखील त्यामुळे प्रसन्न राहत असतं. तर तुम्ही कलशाची स्थापना नसेल केली तर प्लीज कलशाची स्थापना नक्कीच करा. हे खूप चांगलं असतं आणि कुलदेवीचा त्यामुळे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. आणि रोज आपण कलशाची पूजा करायची आहे, कारण कलश स्थापना करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही कलशाची स्थापना केलेली नसेल नक्कीच करा. आणि ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या अगोदर आपण बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल. तर ते व्हिडिओ देखील नक्कीच पहा. आणि तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय माता दी.